आयज जो प्रभाग क्रमांक 1 आसा मांद्रे ग्रामपंचायतीचो, ज्या प्रभागान सावंतवाडा आणि गावडेवाडाचे काही ग्रामस्थ येतात। आयज आमची शाळा सरकारी प्राथमिक विद्यालय, ज्या शाळेन हांव स्वता प्राथमिक स्तराचेर मराठींतल्यान हांवें जे शिक्षण प्राप्त केलां त्या शाळेंतल्यान शिकून आयज हांव ह्या स्तराचेर पावल्लो आसा। तर आयज सगळ्या ग्रामस्थांच्या वतीन आणि प्रामुख्यान ह्या वाड्यावयल्या सगळ्या ग्रामस्थांनी जे म्हाका सहकार्य केले, जेणे करून आयज म्हाका मांद्रे गांवचे सरपंच पद भुशोवपाचो जो मान सन्मान प्राप्त जालो आणि आयज वॉर्ड क्रमांक 1 खऱ्या अर्थान म्हणजे जो विकास कार्याचो जो शुभारंभ आसा तो आयज प्राथमिक शाळा, जे शाळेन आयज आमच्या वाड्यावयले भुरगे शिकून फुडें वयतात, उच्च पदाचेर पावलेले आसात। सो आयज शाळेचो हो जो परिसर आसा, ह्या परिसरान एक रंगमंच व्यासपीठ एक प्रस्थापित करपाचो आमचो संकल्प, आयज त्या कामाची आमी आयज शुभारंभ केल्लो आसा। हांगासर एक सगळ्या भुरग्यांक एक प्रकारची आपली कला सादर करच्या खातीर आणि एक बरी शाळा, आमची मराठी शाळा सुशोभनीय दिसच्या खातीर हो आयज आमी पुढाकार घेतलेलो आसा मांद्रे ग्रामपंचायतीच्या वतीन। आणि आयज ह्या प्रभाग क्रमांक 1 आयज ही विकास कामाची सुरवात आमी केल्लेली आसा। कामाचे जे हे आसा टेंडर आसा ते 4,01,452 रुपया, म्हणजे रावंड अबाउट अप्रॉक्सिमेटली 4 lakhs एंड अबाव ह्या कामाचो एस्टिमेटेड कॉस्ट आसा। नवीन निवडून आलेले आहेत, याच्या पहिले काय कोण निवडून आले त्यांनी काय करूंक नाही सर। तेव्हा त्यांच्या मनात दिसतात की आपल्या शाळा, आपली जी शाळा ही चांगली आहे। आताची या एरियामध्ये म्हाका दिसता, मी सर टीचर या एरियामध्ये ही शाळा आता बरी चलता, अशीच पुढे चालवची आणि हे कार्य याच्याकडून करून घेऊचा। आज आमचे जे सरपंच आहे मांद्रे गावचे, ते या शाळेच्या विकासासाठी, ते या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि या शाळेत त्यांनी आपला पाया घडवला आहे आणि या शाळेच्या विकासासाठी, प्रगतीसाठी सतत कार्यरत असतात। आणि आमच्या शाळेच्या मुलांना स्वतंत्र अशी एक रंगमंच मिळावा त्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले। त्याचप्रमाणे इथे छोटासा एक पटांगण व्हावं त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि या शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी ते सतत कार्यरत असतात। त्यासाठी आम्ही शाळेच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि मनापासून त्यांचे आभार मानतो। चांगली गोष्ट आहे, आमच्या शाळेला रंगमंच नव्हता, आमच्या मुलांना व्यासपीठ मिळत नव्हतं। या निमित्तानं आमच्या मुलांना व्यासपीठ मिळेल म्हणून आम्ही हा रंगमंच बांधण्यासाठी हातभार लावणे आमचे सरपंच ॲडव्होकेट अमित चव्हाण यांचे आभारी आहोत की जे आपल्या शाळेसाठी हा रंगमंच बांधण्याचं काम हाती घेतलेलं आहे। चांगला उपक्रम आहे, त्यांच्या अशा चांगल्या कामांना आमची सदोदित साथ असेल। आमच्या सरपंचांनी बरी सुरुवात केली असा। आमची जी भुरगीं आसली तांकां व्यासपीठाक लागून व्यासपीठ दुसरीकडे म्हणजे देवळाकडे बी जाऊन असे त्यांचं गॅदरिंग करचं पडा, त्या दृष्टिकोनान त्यांच्यानी विचार करून यंदा हो एक आमचं स्टेज शाळेच्या आवारात हाडपाची ही केली, त्यांची सुरुवात केली आहे। आणि त्याच्याबरोबर ह्या आतमधला जो परिसर असा तो परिसर आहे ते सुशोभित करतले, त्याच्यामुळं आम्ही सरपंचाचे खूप खूप आभारी आहे।